ऑक्सिजन पर्यटन नव अभियान नव मिशन. नमस्कार. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. कोकण साध लाईव्हने आपल्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ऑक्सिजन टुरिझम ही एक अभिनव संकल्पना आणलेली आहे. आज ऑक्सिजन, प्युअर ऑक्सिजन घेण्यासाठी, फुल ऑफ ऑक्सिजन घेण्यासाठी पर्यटन अक्षरशः तरसत असतात. म्हणूनच पठडीतली पर्यटन स्थळं सोडून हे पर्यटक अशा ऑफबीट पर्यटन स्थळांकडे जाण्यासाठी जास्ती पसंती देतात की जिथे निवांतपणा असेल, खूप छान शांतता असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोल्युशन नसेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा अनेक ठिकाणांची खूप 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 सुबत्ता आहे. परंतु त्या मानाने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं ऑक्सिजन पर्यटन किंवा ऑक्सिजन टुरिझम हे खरंच बहरलेलं आहे का, या संदर्भातच आज आपण चर्चा करणार आहोत अर्चनाताई घारे यांच्याबरोबर. अर्चनाताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही एक अभिनव संकल्पना ऑक्सिजन टुरिझम घेऊन आलेलो आहोत. ह्या संकल्पनेच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते? वर्धापन दिनानिमित्त तुम्ही हा संकल्प राबवताय. सर्वप्रथम कोकण साध लाईव्हच्या सर्व परिवाराला मी वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देते. खरं तर ऑक्सिजन टुरिझम हे नावच इतकं अट्रॅक्टिव्ह वाटते कारण त्याच्यात ऑक्सिजन आहे. कारण आपल्याला कोरोनामध्ये कळालं की ऑक्सिजन महत्व काय आहे. म्हणजे एक डिग्री ते ऑक्सिजन जे कमी व्हायचं तेव्हा हृदयाची धडधड जी वाढायची, तर ज्याच्यामध्ये ऑक्सिजन, प्लेंटी ऑफ ऑक्सिजन जिथे आहे तिथे नक्कीच शांती आहे, चांगलं आरोग्य आहे. आणि तेच तुम्ही पुढे घेऊन ऑक्सिजन टुरिझम ही कन्सेप्ट डेव्हलप करताय. आणि खरंच तुम्हाला खूप शुभेच्छा की तुम्ही हे आगळी वेगळी आणि खरंच आत्ताच्या म्हणजे जगातल्या लोकांसाठी ही अतिशय महत्त्वाची अशी कन्सेप्ट तुम्ही घेऊन लोकांसमोर येत आहे. आणि छान आहे. म्हणजे जे सिंधुदुर्गामध्ये किंवा कोकणामध्ये जे आहे ते जगात कुठेच नाही आहे. प्लेंटी ऑफ ऑक्सिजन असणं हे माणसासाठी आरोग्यदायी आहे. आणि इतर लोकांना त्याचा लाभ व्हावा, इतर लोक त्याच्याकडे यावीत या दृष्टीने तुम्ही त्याचा बेस वापर करून तुम्ही इतर आपल्या वेगवेगळ्या गोष्टी असतील, वेगवेगळी ठिकाणं असतील याची जाहिरात करणं किंवा लोकांना ते वन हँडमध्ये सगळं देणं, म्हणजे एकाच बुकमध्ये ते देणं, हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि ते तुम्ही करताय. त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा. अतिशय सुंदर कन्सेप्ट आहे आणि निश्चित प्रत्येकाने याच्यात सहभाग घेतला पाहिजे, प्रत्येकाने याला प्रोत्साहित केलं पाहिजे आणि तरच हे अजून डेव्हलप होईल असं मला वाटतं. नक्कीच. आता तुम्ही म्हणाले की डेव्हलपमेंट, आपण बघतोय 1999 मध्ये सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर झाला. आज इतकी वर्ष झाली, परंतु ज्या पद्धतीने आपल्याकडचं टुरिझम किंवा आपल्याकडचं पर्यटन बहरायला पाहिजे होतं, एक ठराविक ठिकाणं सोडता तेवढं होऊ शकलेलं नाही. काय वाटते तुम्हाला, काय कारणं असतील? पर्यटन जिल्हा म्हणून तो घोषित झाला, पण त्याच्यानंतर ज्या पद्धतीने तिथे काम व्हायला पाहिजे होतं, म्हणजे सुरुवातीला MTDC प्रयत्न केले. काही वोल्वो बसेस पण मला वाटतं 5 वोल्वो बसेस आपल्या इथे 5.5 करोड रुपये तेव्हा खर्च केलेले. तारकर्लीला आपली एक बोट होती, ती पण सुंदर बोट होती जी पर्यटकांना अट्रॅक्ट करत होती किंवा पर्यटकांच्या दृष्टीने महत्वाची होती. अशा अनेक गोष्टी सुरुवातीला झाल्या, पण त्याच्यानंतर त्याचा मेंटेनन्स झाला नाही. त्याच्यानंतर गांभीर्याने त्या गोष्टीकडे बघितलं गेलं नाही. बरीच लोक पर्यटन क्षेत्रामध्ये उतरण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्यांनी छोटे छोटे उद्योजक घडले, त्यांनी बराच प्रयत्न केला की त्याच्यातनं आपलं घर बहरावं किंवा उद्योजकता होईल, सुबत्ता येईल, आपल्या कोकणातील लोकांना चांगले दिवस येतील, यासाठी खूप प्रयत्न केले. पण त्याच्यानंतर कुठेतरी परत उतरती कळायला लागली लगेचच. आणि ज्यांनी कर्ज काढून उद्योग उभे केले त्यांचे हप्ते भरण्याची कठीण परिस्थिती झाली. म्हणजे अशी वाईट परिस्थिती इथे स्वप्न पाहणारे, जे म्हणजे सुबत्ता येण्यासाठी धडपड करणाऱ्या उद्योजकांवर आली. त्यामुळे ते होऊ शकलं नाही. आणि आपण बघतो की पर्यटक कधी येणार, जेव्हा त्यांना पण वाटलं पाहिजे ना, मला इथे काही त्रास झाला नाही पाहिजे. आता ऑक्सिजन आहे, चांगली गोष्ट आहे, खूप मस्त आहे, पण तिथपर्यंत पोहोचण्यासाठी जर खडतर रस्ता असेल, आता एक तर रस्ते नाहीयेत, आपण रस्त्यांची व्यवस्था बघतोय, अवस्था अतिशय वाईट आहे. म्हणजे खड्डेमय असतील किंवा एखादं, आपले समुद्रकिनारे किती आहेत आता, म्हणजे समुद्र किनारपट्टी इतकी सुंदर आपल्याला लाभलेली आहे, तारकर्ली सारखे आहेत. त्याच्यानंतर कोंडुऱ्याचा बीच त्या दिवशी मी आता गेलेले, खूप सुंदर, चांगला स्वच्छ असा तो परिसर आहे. म्हणजे खूप किनारे असतील, आपली देवस्थान आहेत, म्हणजे बोलावं तेवढं कमी आहे, इतकं कोकणमध्ये भरभरून दिलेलं आहे. आपली बागायती असेल, आपले फळफराव असतील, म्हणजे जे काही आहे कोकणात ते जगात कुठेच नाहीये. म्हणजे भरभरून ईश्वराने इथे कोकणला दिलेलं आहे. पण म्हणावं तसं पुढे डेव्हलपमेंट झालेली नाही. पर्यटक इथे आकृष्ट होण्यासाठी पाऊल उचललं पाहिजे, ते उचललेलं दिसत नाही अजूनपर्यंत.
आपली आहे तीच मुलं आपली गाव सोडून बाहेर जात आहेत, पुणे मुंबई गोवा असेल किंवा अजून बाहेर जात आहेत, कारण त्यांना इथे फ्युचर दिसत नाहीये. बरोबर. इथे जर आता छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जर फ्युचर दिसलं, त्यांना वाटलं इथे मला बाहेर समजा 20,000 पगार मिळतोय, पण इथे बसून मला जर 25,000 मिळत असतील महिना, तर मी इथे का नाही थांबणार. बरोबर. मग जर हे असेल आणि मी जर दुसऱ्यांना रोजगार देऊ शकतो, तर प्रत्येक मुलगा इथे थांबेल शिकलेला. पण तसं होत नाहीये. म्हणजे एका पर्यटनावर आहे ना पूर्ण आपल्या कोकणचा विकास अवलंबून आहे. म्हणजे प्रत्येकाचा विकास, आपल्या कुटुंबाचा विकास, समाजाचा विकास, आणि त्याच्याबरोबर पर्यटकांना आपण चांगलं देतोय, भरभरून देतोय, जे कोणच देऊ शकत नाही हे आपण देऊ शकतो पर्यटकांना. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत, पण ते पुढे होऊ शकलेलं नाहीये. बरोबर. त्याच्यासाठी सगळ्यांनी सतर्क राहायला पाहिजे, पाऊल उचललं पाहिजे. बरोबर. आता जेव्हा तुम्ही म्हणताय की सगळ्यांनी सतर्क राहायला पाहिजे, खरं तर प्रत्येक आपल्याकडची जी पॉलिसी असते ती राजकारणी ठरवत असतो. त्यांनी जर एखादी पॉलिसी ठरवली, त्याप्रमाणे जर पुढे जर कार्यकरण झालं तर अनेक गोष्टी होऊ शकतात. परंतु त्यांनी पॉलिसी ठरवून त्याच्यात जर कार्यकरण जर झालं नाही तर काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे पॉलिसी मेकर्स जे असतात ते फार महत्त्वाचे असतात. या संदर्भात तुम्ही काय सांगाल? तुम्ही एका राजकीय फील्डमध्ये काम करत असता, कारण या तरुणांना हात देण्यासाठी राजकीय बळ आणि राजकीय पाठिंबा तेवढाच असणं फार महत्त्वाचं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने आपण कुठे कमी पडतोय का? पॉलिसी मेकिंग सगळ्यात महत्वाचं आहे, आणि जे नेतृत्व तिथे असतं त्यांनी ते करायचं असतं, आणि प्रशासन असेल सगळे त्यांना पाठपुरावा, म्हणजे त्यांना हातभार लावत असतात, त्यांचं ऐकत असतात, काम करत असतात. आता आपण बघतो की बरेच आपल्या महाराष्ट्रामध्ये मतदारसंघ आहेत जिथे 3-3 टर्म आमदार आहेत, लोक मंत्री आहेत किंवा अजून काही आहेत, नेतृत्व तिथलं चांगलं आहे. तर त्यांनी त्या भागाचा विकास असा केलाय की त्या संधीचं सोनं केलंय, त्यांच्या भागाचं सोनं केलंय. म्हणजे फक्त उदाहरण आता बारामती घ्या, पिंपरी चिंचवड घ्या, बारामतीमध्ये एक थेंब पाऊस पडत नाही तिथे. म्हणजे अतिशय माळरान असतं ते बारामती. तिथे आज म्हणजे जगामध्ये जे नाही ते बारामतीत आहे. म्हणजे त्यांनी हॉर्टिकल्चर, म्हणजे ते बघायला कितीतरी लोक येतात. म्हणजे आपल्याला आपण म्हणतो इथे एकच म्हणतो इको सेन्सिटिव्ह झोन आहे, बरोबर. मग हॉर्टिकल्चर करायला काय प्रॉब्लेम आहे? इथे पाणी आहे, सगळं आहे, फळ म्हणजे आपलं सगळ्या प्रकारची फुलं फळं सगळ्या प्रकारची येतात. सोनचाफा असेल, केवडा असेल, आपल्याकडे सुरंगी असेल, किती वेगवेगळ्या प्रकारची फुलं येतात किंवा फुलपाखरू इथे किती. म्हणजे पर्यटन करायचं झालं तर एक गोष्टीपासून सुरुवात केली तरी चालते. तर मग हे असं बाकीच्या ठिकाणी केलेलं आहे त्या नेतृत्वाने, आणि संधीचं सोनं केलंय. आपल्या मुलांना त्यांनी रोजगार दिलेला आहे. तर तसं इथे दिसत नाहीये. ही आपली शोकांतिका आहे खरं तर. म्हणजे हे होण्याची गरज आहे. त्यामुळे पॉलिसी मेकिंग महत्वाची आहे आणि ती नेतृत्वानेच करायला पाहिजे, आणि तर त्याला सगळेजण हातभार लावणार आहे, सहकार्य करणार आहे. बरोबर. आपण नेहमी म्हणतो की इथल्या लोकांनी आपली मानसिकता बदलायला पाहिजे. म्हणजे तुमच्या म्हणण्यावरून असं मला म्हणावं असं वाटेल की इथल्या पॉलिटिशियन्सनी आपली मानसिकता थोडीशी बदलायला पाहिजे, जेणेकरून इथल्या लोकांचं विकास होईल आणि त्यांना विकासाची दालनं खुली होतील, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जेव्हा विकासाचा प्रश्न येतो किंवा पर्यटन ज्याच्यामध्ये फार पोटेन्शियल आहे, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पूर्ण चेहरा मोहरा किंवा कायापालट होऊ शकतो, अशासाठी जसं तुम्ही म्हणालात की इथे एखादा तरुण शिकला, 10वी 12वी झाला, पदवी झाला, तर तो मुंबई पुण्याची वाट धरतो, गोव्यामध्ये फार तर जातो. तो इथे स्थिरावण्यासाठी अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये काहीतरी केलं तर निश्चितच त्याला स्वतःचं घर तो सांभाळू शकतो. परंतु त्यासाठी हे तरुण उद्युक्त होत नाहीत. त्याची कारणं काय असतील असं तुम्हाला वाटते? त्यांना आता हे पूर्वीचे जे तरुण आहेत तेच आता म्हणजे ज्यांनी कर्ज काढली, छोटे छोटे उद्योग उभे केलेत, त्यांनाच हप्ते भरणं कठीण झाले. मग ते आदर्श ठेवून त्यांना वाटतं आम्ही इथे पडावं तर नक्की आमच्याकडे रोजगार होईल का, किंवा पर्यटक येतील का. कारण पर्यटकांची कमतरता इथे दिसते. कारण ते रस्ते वगैरे स्वच्छ नाहीयेत किंवा गुळगुळीत नाहीयेत जे पाहिजेत. जसं आपण म्हणतो कोकणचं आपण कॅलिफोर्निया करणार असं म्हणत होतो, पण कॅलिफोर्निया नको, केरळ केला तरी खूप झाला असं माझं म्हणणं आहे. तर मग हे आपले तरुणांचं तीच भीती वाटते की आपण हे सगळं करावं आणि परत त्याला चालना देणारं पर्यटक इथे आलं पाहिजे. त्यामुळे आता आपल्याकडे समजा लाकडाची खेळणी आहेत, म्हणजे ती पण आता खूप ठराविक मी बघितलं की 2-4 प्रकारचीच खेळणी इथे बनतात, बाकीची सगळी बाहेरूनच येतात. म्हणजे त्या मला वाटतं काजूचं झाड, नारळाचं झाड, काही लाकडाची खेळणी, अशी 4-5 प्रकारच फक्त इथे बनतात, कारण ते हळूहळू कमी होत चाललंय. बरोबर. त्याच्यानंतर आपल्याकडचं दशावतारी वगैरे कला, ही पण आता आपण म्हणजे जे पर्यटक येणार त्यांना आपण जिथे ते येणार तिथे पण ह्याचं महोत्सव म्हणजे आयोजन किंवा एखादा खेळ किंवा लोकांपर्यंत त्याची जनजागृती केली पाहिजे आपण, की जास्त त्याच्यातनं प्रबोधन किंवा त्याच्यातनं अट्रॅक्शन निर्माण होऊन अजून जाहिरात कशी आपण करू शकतो,
किंवा करण्यासारखं, आता सोशल मीडियाचं जग आहे, आपण ब्रँडिंग मार्केटिंग मोठ्या प्रमाणात चांगलं इव्हेंट हे करू शकतो. करायला सोपं आहे, कारण आपण जगाच्या कानाकोपऱ्यात आत्ता ह्या सेकंदात आपण अमेरिकेतला माणूस आपल्याला पाहत असेल असं, म्हणजे मी सांगते की आपण याच्यामध्ये कुठेतरी पॉलिसी मेकिंगलाच कमी पडतो. करायला मार्केटिंग ब्रँडिंग केलं, थोडंसं सुधारणा केली, रस्ते चांगले केले, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं केलं, सगळ्यात महत्वाचं इन्फ्रास्ट्रक्चर ते चांगलं केलं, तर आपल्याकडे ती तरुण पण पुढे येतील असं मला वाटतंय. बरोबर. आता जसं तुम्ही खेळण्यांचा उल्लेख केला, या खेळण्यांसाठी म्हणजे पर्टिक्युलरली सावंतवाडीतली जी खेळणी आहेत त्याच्यासाठी पंगेऱ्याचं लाकूड किंवा पंगेऱ्याच्या झाडाची फार आवश्यकता असते. आज आपल्याला पंगेऱ्याची झाडं दिसत नाहीत. आता जरी तुम्ही प्रयत्न केलात की नाही बाबा आपण पंगेऱ्याची झाडं लावली आहेत म्हणून एक दिवसामध्ये झाड उगवत नाही, मग त्याला वेगळा काहीतरी पर्याय, मग तो काही लगदा असेल, कागदाचा लगदा असेल किंवा इतर व्हॉटेवर जो काही सोर्स असेल तो, अशा पद्धतीचं प्रशिक्षण किंवा असे अनुषंगिक अनेक गोष्टी आहेत की ज्या आपण करू शकतो. आज आपण म्हणतो की आपल्याकडे मासा कित्येक किनाऱ्यांनी आपल्याकडे रापण चालते, मासेमारी प्रचंड प्रमाणात चालते, परंतु तुम्ही मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला अपेक्षित मासा तिथे मिळत नाही. मग अशा वेळेस इथल्या तरुणांनी, इथल्या लोकांनी काय करायला पाहिजे? तर आता तुम्ही म्हणताय की झाडांची म्हणजे जसं हवं तसं मुबलक प्रमाणात ती झाडं आता नाही आहेत, बघायला पण मिळत नाही. आता काही पर्यटक विचारतात तो कोकम कसं, मला बरेच जण विचारतात की तुमच्या कोकणात आम्ही आलो पण आम्हाला ते कोकमचं झाड, आपण त्याला भिरंड म्हणतो इथे, कोकमाचं झाड आम्ही पाहिलंच नाही. तर मग आता शेतकऱ्यांनी जी झाडं आता लोप पावत चालली ती नव्याने लावण्यासाठी प्रोत्साहित झालं पाहिजे, सगळ्यांनी केलं पाहिजे. मग आता आपण ह्याची झाडं लावतो ना बऱ्याच ठिकाणी, ती अमेरिकन अकेशिया लावतो, तर त्याच्याऐवजी आपण समजा आपली कोकणातली जी झाडं आहेत ती लावली तर पर्यटक त्याच्याकडे अट्रॅक्ट होतील. मग आंबा, फणस, केळी किंवा अजून ऑक्सिजन पण भरपूर देतात. ही जर लावली तर नक्कीच मला वाटतं ती बाहेरची झाडं आणून इथे लावण्यापेक्षा आपलीच झाडं आपण इथे लावली तर मग त्याच्यासाठी सगळ्यांचं म्हणजे सहभाग गरजेचा आहे. तसं केलं तर चांगलं होईल. बरोबर. आपण जेव्हा जसं पॉलिसीचा जेव्हा विचार करतो त्यावेळेस सिंधुदुर्गच्या विकासासाठी नो मॅटर तुम्ही NCP, काँग्रेस, BJP, शिवसेना असा एक नवीन प्लॅटफॉर्म की ज्याच्यामध्ये सर्व पक्षीय आहेत आणि फार चांगल्या पद्धतीने ते हातात हात घालून ते कोकणाच्या किंवा सिंधुदुर्गच्या विकासासाठी, सिंधुदुर्गातल्या तरुणांसाठी समजा त्यांनी काहीतरी फोरम स्थापन केलं आणि काम करण्याची जर त्यांची तयारी असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही जर असाल तर तुमचा रोल कसा असेल? नक्की. मी तर मग त्याच्यासाठी म्हणजे सगळ्यांनी यावं, त्याचा लोकांपर्यंत पोचावं, त्याचा अवेअरनेस व्हावा, त्यासाठी मी, आमचा पक्ष, आमचा सगळा परिवार त्याच्यामध्ये सहभागी होऊ. बरोबर. आणि लोकांना पण आवाहन करू. बरोबर. जेव्हा ऑक्सिजनचा विषय येतो त्यावेळेस आपण पुन्हा एकदा त्याच थीमवरती जाऊया की राजकीय पुढारी म्हणा ते लोकांना खरंच ऑक्सिजन देत असतात, कारण ते पॉलिसी ठरवतात त्याप्रमाणे ही जनता किंवा त्यांचे मतदार असतात किंवा ही लोक, आपण जनता, हे आपण त्या पॉलिसीवरती आपण आपले कामकाज करत असतो. मग हा ऑक्सिजन मिळण्यासाठी, फुल ऑफ ऑक्सिजन राजकीय पाठबळाचा मिळण्यासाठी काय, कशा पद्धतीने सिंधुदुर्गात कामकाज व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटते? कामकाज तर सगळ्यांना बरोबर घेऊन झालं पाहिजे. आणि ऑक्सिजन म्हणजे तुम्ही म्हणताय की सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे, हा तुमचा कन्सेप्ट आहे. तर सगळ्यांनी एकत्र आले पाहिजे. मग तरुण असतील, त्याच्यानंतर वृद्ध असतील, त्यांचं गायडन्स घेतलं पाहिजे. आता काही शेतकरी आपल्याकडे आहेत आणि नावाजलेले शेतकरी आहेत ज्यांचा अनुभव चांगला आहे, तर त्यांचं गायडन्स घेऊन ह्या मुलांनी पुढे आलं पाहिजे. किंवा आता हॉटेल मॅनेजमेंट करणारी मुलं आहेत तर ते आता बाहेर 5 स्टार हॉटेलमध्ये जात असतात. तर माझ्याकडे कालच 1-2 मुलं आलेली की आम्हाला इथून बाहेर पुण्यासाठी सारख्या ठिकाणी हे पाहिजे, तिथे जॉब पाहिजे. तर त्यांनी केलं इथे, तर इथे कुठे काहीतरी करता आलं पाहिजे त्यांना, की एखादी हॉटेलचं उभारणी किंवा छोटंसं काहीतरी युनिट एखादं असं काहीतरी केलं पाहिजे की जेणेकरून एका मुलाकडनं 10 मुलांना रोजगार मिळाला पाहिजे. असं काहीतरी केलं पाहिजे. सगळ्यांनी त्याच्यात पाहिजे. मग महिलांचं पण आहे, मग बचत गट असतील, महिलांनी एकत्र येऊन काहीतरी उद्योगधंदा करणे. आता आपल्याकडे काथ्या व्यवसाय पण बऱ्यापैकी चालतो, कारण नारळापासून जे बऱ्याच वस्तू बनतात तर त्या महिलांनी छोटे छोटे युनिट तयार केले पाहिजे. त्याच्यासाठी प्रोत्साहित झालं पाहिजे, सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. थोडंसं कुटुंबातनंच तिला थोडंसं हे होतं की इतकी इन्व्हेस्टमेंट होणार तर मग तू कसं करू शकणार पुढे, किंवा याचं पुढे काय होणार, त्याच्यातली रिकव्हरी नाही झाली तर काय होणार, अशा गोष्टी आहेत. त्यामुळे महिला थोड्या मागे येतात बऱ्याच ठिकाणी. बरोबर. पण महिलांना तसं प्रोत्साहन मिळत नाहीये.
महिलांना काहीतरी उद्योग व्यवसाय उभा करायचा आहे. प्रत्येक जण इच्छुक आहे की मला काहीतरी करायचंय. आणि बऱ्याच ठिकाणी मला असं आढळलं की ह्या महिलांना फसवलं पण गेलेलं आहे. कालच एक घटना झाली आहे तर की आम्ही तुम्हाला हे युनिट देतो, आम्हाला तुम्ही एवढे एवढे पैसे द्या. असं कितीतरी महिलांचे गट आहे ज्यांना फसवलं गेलंय अक्षरशः. आणि ह्या काबाड कष्ट करणाऱ्या, मोलमजुरी करणाऱ्या महिला आहेत. म्हणजे असं वाईट वाटतं की आज महिलांना करायची इच्छा आहे पण त्याच्या नावाखाली त्यांना फसवलं जात आहे. तर या अशा महिलांना एकत्र करून काहीतरी उद्योजकता काहीतरी उभारता येईल का? किंवा आपल्याकडे सुपारी आहे, नारळ आहे, ज्या बऱ्याच जे आपल्याकडे आहे त्याच्यावर फूड प्रोसेस करून काही करता आलं तर, किंवा महिलांनी तिच्या पायावर उभा राहण्यासाठी अजून काही बरेच उद्योग, पर्यटन जर इथे वाढलं तर मग काही म्हणजे बरंच काम करता येण्यासारखं आहे त्याच्यावरती. बऱ्याच उद्योजिका बऱ्याच तयार होतील त्याच्यामध्ये. हा म्हणजे असं बरंच करता येईल. कारण आता मी बघते बरीच गावे तर ओस पडलेली आहेत, तरुण राहिलेलेच नाहीयेत गावात. आता मी इकडच्या भागात जाते, वरती तांबोलीच्या भागात तिकडे चौकुळला तर फक्त एका कुटुंबात 2च माणसं, तिथे तरुण कोणच नाही. तरुणांचं गाव राहिलेलं नाही आता, तरुण कोणच राहिलेलं नाही. तर ही तरुण कसे इथे अट्रॅक्ट होतील? आता मी पिंपरी चिंचवडला त्या दिवशी गेलेले, एक मोठा कार्यक्रम होता. तर आपलं पब्लिक तिथे किती असावं, तर 2000 मुलं तिथे आहेत. त्यांचा मेळावा होता, सिंधू मेळावा. तर मग ही सगळी मुलं तिथे का गेली? तर तिथे म्हणाले आम्ही इथे खुश आहोत, आम्हाला इथे छान पैसे वगैरे मिळतात, त्यामुळे आम्ही इथेच सेटल झालोय आणि आम्ही फक्त सुट्टीला म्हणजे मे महिन्यात इथे येतो. बरोबर. त्यांच्या मुलांना मालवणी येत नाही, फक्त ते जत्रेला 2 दिवस किंवा मे महिन्यात येतात. म्हणजे मग त्यांना म्हटलं तुम्ही सगळे मिळून, म्हणजे आपण हा जो प्लॅटफॉर्म आहे इथे त्या लोकांना कसा उपयोग होईल, आपल्या कोकणातल्या ज्या आहेत म्हणजे तरुण असतील किंवा महिला असतील त्यांना हा प्लॅटफॉर्म कसा मिळवून देता येईल, किंवा त्यांना रोजगार या माध्यमातून, म्हणजे तिथल्या एका मुलाने, तिथला एक मुलगा जो असतो त्याला इथली मुलं आयडॉल समजतात, आदर्श मानतात. तो जेव्हा गावाकडे येतो 10 मुलं त्याला मानत असतात, त्याचा शब्द ऐकत असतात. तर ह्या मुलांनी पण पुढाकार घेणं गरजेचं आहे, जी पुणे, मुंबई किंवा अजून भागात, की माझ्या गावासाठी मी काहीतरी केलं पाहिजे. परवा मी अजून एका गावात वेरले, तर त्या गावातला एक मुलगा, स्वप्नील सावंत नाव त्याचं, तर म्हणजे तो उद्योजक आहे तिथे पिंपरी चिंचवडमध्ये. तर त्याने इथे ह्या शाळेसाठी 8 लाख रुपये दिले. का? तर माझे वडील त्या शाळेत शिकले. म्हणजे ही जी भावना ज्या मुलांच्या मनामध्ये आहे ना, माझी शाळा, माझं गाव, माझे वडील त्या शाळेत शिकले, ही जी भावना आणि हे प्रेम आहे ना, ते प्रत्येकाच्या मनात आज म्हणजे जागरूक केलं पाहिजे की तुम्ही तुमच्या भागातल्या 10 मुलांसाठी काहीतरी करा, किंवा त्यांच्यासाठी काहीतरी आपण मिळून करूयात, एकत्र बसून काहीतरी असं. तर मग असं जर प्रत्येकाने ठरवलं आपल्या गावासाठी, माझ्या मातीसाठी, माझ्या कोकणसाठी, तर नक्की याचा विकास होईल. नक्कीच. ही खूप छान संकल्पना आहे. कारण आपल्या प्रत्येक घरातला एक तरुण हा बाहेरगावी कामकाजासाठी आहे, आणि बाहेरगावीच नाही परदेशातही आहेत. त्यांच्या टॅलेंटचा, त्यांच्या ह्या आपल्या मातीबद्दलच्या आस्थेचा जर उपयोग करून घेतला तर पुन्हा आणि हे बोलले तिथे त्या दिवशी, तर ते सगळे तयार झालेत आणि ते म्हणाले नक्की आपण आमच्या गावासाठी किंवा कोकणसाठी एकत्र करूयात. तर आता बघू, आम्ही त्याच्यावर काम करतोय आता. बरोबर. चालू आहे. म्हणजे हा एक चांगला एक उपक्रम तुमचा सुरू आहे. मध्यंतरी तुम्ही म्हणजे एक कायदेविषयक असं म्हणजे महिलांना सल्ला किंवा असं सल्ला केंद्र असे देण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला होता. त्याचं कामकाज कसं चालू आहे? त्याचं कामकाज म्हणजे जेव्हा आम्ही सुरू केलं तेव्हा आम्हाला वाटलं की कोकणमध्ये म्हणजे कसं महिलांना समान संधी आहे, खांद्याला खांदा लावून प्रत्येक महिला पुढे जात असते. म्हणजे कोकणात तर असं दिसत नाही की अत्याचार वगैरे हा प्रकार असा घडताना दिसत नाही, विशेषतः म्हणजे आपल्याला तरी माहिती आहे. पण जेव्हा हे उघडलं संस्था, म्हणजे हे यशवंतराव चव्हाण सेंटरचं काउन्सिलिंग सेंटर आहे. दर शुक्रवारी इथे 2 तज्ज्ञ असतात, ऍडव्होकेट आणि एक काउन्सिलर असतो. तर मग जे काही महिलांचे प्रश्न असतात त्याला ते कायदेशीर सल्ला आणि समुपदेशन गरज असली तर, किंवा अजून त्याच्या पुढची काय कारवाई असेल ती करतो. तर पहिले 1 महिना तर एखाद दुसरं आले लोक, म्हणजे महिला आले. पहिली तर पुरुष झाला आमच्याकडे, सगळ्यात पहिला पुरुष आला की असं असं, म्हणजे त्याचा एक विषय होता, ते आता सांगू शकत नाही. त्याच्यानंतर एक महिला. आता हे माहिती झालं तर आता रोज म्हणजे केसेस चालूच आहेत, म्हणजे दिवसात एक 5-6 तरी होतात त्या शुक्रवारच्या. आणि अशा अंड्याला चांगलं यश पण आहे. बऱ्यापैकी मुली महिला येतात, त्यांचं म्हणजे सगळ्याच लेडीज असल्यामुळे ओपनली बोलतात, स्पष्ट सांगतात जे काय आहे ते. आणि मग त्याच्यावरनं मार्ग काढायला किंवा त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, किंवा समोरची व्यक्ती चुकत असेल तर तिला काउन्सिलिंग करणे, आणि ते कुटुंब कसं जोडलं जाईल, किंवा एखादी काही घटना असेल तर त्याच्यातनं त्या मुलीला कसं बाहेर काढता येईल, म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत. आणि त्यातल्या बऱ्यापैकी चांगलं सहकार्य, म्हणजे सगळ्यांचं, म्हणजे मुली पण सांगतात, महिला बोलतात, पुरुष पण चांगला रिस्पॉन्स देतात. त्यामुळे बऱ्यापैकी सॉल्व्ह झालेल्या आहेत बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये. बरोबर.
एकूणच आपण बघितलं, गेली काही वर्ष अर्चनाताईंनी सावंतवाडी आणि सिंधुदुर्ग यामधल्या अनेक महिलांना चांगल्या पद्धतीने हात दिलेला आहे. त्यांच्या ऑक्सिजन टुरिझम संदर्भातल्या संकल्पना देखील खूप चांगल्या आहेत आणि त्यांचा एक विचार आहे की सगळ्या राजकीय पक्षांनी एका चांगल्या फोरमवरती जर काम केलं तर निश्चितच पर्यटनातून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा खूप चांगला विकास होऊ शकतो. कारण ती ताकद पर्यटनामध्ये आहे, पर्यटनातल्या व्यवसायांमध्ये आहे आणि त्याच्यासाठी केव्हाही त्या काम करण्यासाठी तयार आहेत आणि त्यांना जर साथ जर मिळाली तर निश्चितच त्या या संधीचं सोनं करू शकतात. अर्चनाताई, आज तुम्ही आमच्या कोकण सात लाईव्हच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ऑक्सिजन टुरिझम या संकल्पनेबाबत खूप छान पद्धतीने तुमचे विचार मांडलेत, पॉलिटिकली मांडलेत. राजकीयदृष्ट्या काय स्थित्यंतर व्हायला पाहिजेत किंवा वैचारिक स्थित्यंतर काय व्हायला पाहिजेत या संदर्भात सुद्धा खूप छान खुलेपणाने तुम्ही चर्चा केली. त्याबद्दल संपूर्ण कोकण सात लाईव्हच्या परिवारातर्फे तुमचे खूप खूप आभार. थँक्यू सो धन्यवाद. मच. थँक्यू. ऑक्सिजन पर्यटन नव अभियान नवं विशन.